ब्रेकनंतर बातमी आहे उमेदवारांची चिंता वाढवणारी। पाणी रोजगार नसल्याने सांगली जिल्ह्यातल्या 2 तालुक्यातील शेकडो कुटुंब स्थलांतरित झाले। येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये या स्थलांतरितांचं मतदान राजकीय नेत्यांसमोरचं मोठं आव्हान ठरणार आहे। बघूया एक रिपोर्ट। दुष्काळात होरपळणारा या घराचा धनी पाठीवर संसार टाकून गाव सोडून निघून गेलाय। सांगली जिल्ह्यातल्या आटपाडी, जत, तासगाव आणि कवठे महांकाळ या दुष्काळी तालुक्यातली ही गावं अशी कुलूपबंद झाली आहेत। गावात असलेल्यांची दारातल्या मुक्या जीवाला वाचवण्यासाठी अशी धडपड सुरू आहे। जत तालुक्यात सध्या दुष्काळाने रौद्र रूप धारण केलेलं आहे आणि दिवसेंदिवस दुष्काळ वाढत आहे। तरी सुद्धा निवडणुकीत सर्व नेते निवडणुकीत व्यस्त असल्यामुळे प्रशासनाने राजकीय नेते दुष्काळाकडे फार दुर्लक्ष केलेले आहेत। त्यामुळे जनतेला कुणाकडे आपण मदत मागावे हे कळेना झालंय। दुष्काळ जाहीर झाला पण निवडणुकीच्या धुरळ्यात हरवलेल्या प्रशासनामुळे अंमलबजावणीचाही दुष्काळ पडलाय। तहान भागवणारा सरकारी टँकर नीट मिळत नाही, त्यामुळे घशाची कोरड भागवण्यासाठी आहे ते लोक गाव सोडण्याच्या बेतात आहेत। तर गावात पाणीच नाही, त्यामुळे ऊस तोडीला गेलेल्या टोळ्याही पाण्याच्या काठावरच स्थिरावल्या। दुष्काळ पडलेलं शासनानं जाहीर करून सुद्धा टँकर पाणी नाही, काय नाही, जनावरला पाणी नाही, प्यायला माणसाला पाणी नाही। आता आम्हाला सुद्धा गाव सोडून जायची पाळी आली। आता गावभर पसरलेल्या या स्मशान शांततेनं नेत्यांच्या पोटात गोळा आलाय, कारण दुष्काळाच्या धगीची झळ मतदानाच्या टक्केवारीला बसणार आहे। तो टक्का वाढावा म्हणून प्रशासन प्रयत्नांची शर्थ करत आहे। विशेषतः ग्रामीण भागांमधनं असं असतं की लोक काही कामधंद्यानिमित्त, नोकरीनिमित्त किंवा रोजगारासाठी हे दुसऱ्या शहरामध्ये किंवा नजीकच्या गावामध्ये गेलेले असतात। त्यांना सुद्धा आपण अप्रोच करत आहे। त्यांना सुद्धा त्यांची आपण एक यादी बनवली आहे प्रत्येक गावाच्या स्तरावर आणि आपली एक टीम त्यासाठी कार्यरत आहे की त्यांना मतदानासाठी कशा पद्धतीनं बोलवावं। दुष्काळात होरपळणाऱ्या माणसांनी गाव सोडल्यानं ऐन निवडणुकीच्या रणधुमाळीत दुष्काळी तालुक्यात मतदारांचा दुष्काळ पडला आहे। त्या माणसांचा पाण्याच्या थेंबासाठी आणि खासदारकीचं स्वप्न पाहणाऱ्या नेत्यांचा एका मतासाठी दुष्काळी पट्ट्यात संघर्ष सुरू आहे। आसिफ मुरसलसह ब्युरो रिपोर्ट, न्यूज 18 लोकमत, सांगली।